थोडंच फिरवा परत टाकून हां सचिन घ्यायचं आहे आपला सचिनच्या तिकडे ना सगळीचे बळकर आपल्याला मारतात. अच्छा ॲक्च्युली सिस्टर आहे ना हां आम्हाला म्हणजे सिस्टर आहे ना बचपन सुरू राहतात मतलब आज तर ऐसा रूल है कि उनके जो सगे अंकल के बच्चे आते हैं ना लड़कियाँ उनसे नहीं मानते पहले अपने शिष्य बोला फिर वो उनकी बात वैसे वैसे अपने लिए पूछो ना उनको कोई प्रॉब्लम उसका वो उससे भी नंबर देता है फोन करता हूँ बोले आपको भी फोन किया था भाई सर